सनत बिल्डर्स एंड डेवलपर्स, घर सपना पलीकड़ से, फ्लैट प्राइसेस स्टार्टिंग एट जस्ट 14.5 लाख, नियर डोडा मार्ग कोर्ट, 800 मीटर्स फ्रॉम गोवा महाराष्ट्र बॉर्डर। Michael Lobo and all our sarpanches and panch members for convening this emergency meeting with the Deputy Collector, DYSP Police, Health Officer, Joint Mamladar and all other officials. And today it was decided due to the rising number of cases. Yesterday, as we said, we had 100 plus, Kandulim had over 80 plus and so did Arpara. So recognizing and understanding the situation, Minister Michael Lobo convened an emergency meet with CM, and today we are implementing the orders and we are going to brief you on what we have discussed in today's meet. It is decided to go for a 10-day containment zone to break this chain, of the virus that is spreading rapidly in our village, affecting our near and dear ones. Today only Minister informed us of a young person, a 35-year-old neighbor of his, who passed away. So it's affecting young lives, and every life is important, and that is why we are making this as a containment zone. This request has come from the people. People of our village have requested us, and hence we have to take this drastic step of making a 10-day containment zone. This zone will be there for 10 days in Kalangod, Arpara, Nagua and in Kandulim. But as it's a containment zone, we do understand there are people who are working for government, who are government servants. There are people who are working for private industries who will have to go out of the village. They will be given exemption to go, provided they show an ID card. There will be no new hotel booking. All those who have any hotel booking during the containment period, they will have to cancel. Those guests who are staying in the hotels, they will be taken care of by the hotels. And as and when the booking is lapsed, they will be allowed to leave. Essential services will function between 6 to 12. All essential services will function. Goods vehicles will be allowed inside. So your groceries, your milk, bread and basic essentials will be taken care of. People will get these essentials. From 12 to 1, people will have to move back into their homes because all shops will close at 12. So from 1 onwards, there will be curfew. No one will be allowed to roam outside. Construction work will all stop. All construction labor, all work that is there will stop. Minor repairs, however, may be, depending on the situation, if the houses are opened and pre-monsoon may be allowed. All wedding celebrations will be cancelled. Anyone who have applied for permission, even have permission for celebration, will be cancelled. Religious ceremonies, church in any temples, that will be allowed, provided it's 10 to 20 people as per the SOP. It is for wedding. For weddings. Period that is going to be defined, that is the 6 to 12, half day. Also, concentration has been going, Minister has been briefed that health center is under tremendous load. That right now we are getting complaints that people want ambulances, but ambulances now. So Minister is helping us to tie up with a private agency, and on panchayat level, each panchayat is trying to, through panchayat funds, hire an ambulance so that lives of people are not lost. Immediate treatment is given to transfer them. And I, as Amka health officer, and Mulla, that 150-bed Azilo hospital has been made a COVID hospital. So now beds are available, you have to just have a means to transfer them. So we are assisting them with ambulances. Also, as cases and active cases are more than 1,300 in Kalangut, in Kandulim Primary Health Center jurisdiction, doctors requested for volunteers to help call and find out how the home isolation patients are doing. It was very difficult for doctors to call each and everyone. So as sarpanches, panch members and ward members, we are all trying to put up a village volunteer team who are like graduates and have some degree, some qualification, who can call these people up and find out how they are doing. Doctors willing to train them. So all of us have to come together with this, ward members especially, volunteers who are willing to help, all have to come down and work together. We have to break this chain, and we are really grateful to the government, to the minister, giving us this containment zone, and let us wait, watch and see how this works out in the days to come. Thank you. Meeting is alaya. Support of Kandulim Panchayat, Kalangut and Arpara Nagua Panchayat. Sarpanch and members and the volunteers is very important during these 10 days, which will start from tomorrow. We are trying to start it on trial basis today evening itself. So, Falajan or Lagu Zatalo, that is Kose Zatale Puya, Itun essential services Ami Kuinzurut Bon Purina, Lokani panic Zaujan Nu. लोकांनी वसून सुपरमार्केटात एक महिन्याचे सामान घेऊचे न्हू
जे 10 दिसांक लागता तितलेच घ्या. 10 दिसांक जे सामान लागता ते घेऊचे आणि आपल्या घरात दोरचे. नाका पळय ते हितून भायर वसचे न्हू. भुरग्यांनी स्पेशली भायर वचूंक पडना. आमी पळयता की भुरगीं मोटरसायकल घेऊन वयता, बिचार सायडीक बसता खुरी आणि खूप बसता. हे मातशे हे 10 दिसांक बंद करा. स्पेशली जे पेरंट्सांक कोविड झाला तिची भुरगीं आमकां भायर दिसता. ती म्हणटा आमकां जावना, अशें जावंकूच शकना. तुजी इम्युन सिस्टम बरी आहा पूण मागीर वीक जाता तूं 8 दिसांनी. तुका इतले कोविड जाता, लंग्सान भरता. आमचो आता शेजारी भायर पडला, 35 इयर्स ओल्ड बॉय, स्ट्रॉंग हेफ्टी सारको स्ट्रॉंग आसलो. अशें जावंक जायना म्हणून आमी हे ड्रास्टीक स्टेप्स घेतलेले आहात. लोकांचे कॉपरेशन मागता आमी. वी वॉन्ट पीपल टू कॉपरेट विथ अस. वी आर देर टू हेल्प यू बट प्लीज हेल्प अस टू हेल्प यू. म्हणजे तुम्ही सकाळी वचून तुमचो बाजार घ्या. कोणाक नुस्तें जाय तुम्ही नुस्तें हाडा पूण वचून कोणाक हात दिनाका बाजारांत. मास्क घालून आसा, नुस्तें घेया सोमतें घरा येया. गर्दी करूंक पडना. सद्याक वी आर इन डिफिकल्ट टायम्स. मोर देन 1400 एक्टीव केसीस आसा आणि म्हाका दिसता आणि 1500 अननोटीस आसतल्यो. जे कोणाक पेरंट्सांक झाला त्यांच्या भुरग्यांनी अजून चेक करूंक ना. आणि एका झाला अंकलाक झाला त्याच्या नेफ्यूजांनी चेक करूंक ना, जे जॉईंट फॅमिली जाते. सेकंडली वेडिंग जे जाता आम्ही पळयता वेडिंगात 50 लोकांची ऑर्डर हाडटा आणि 250-300 लोक येतात, 400 लोक येतात. तुम्ही खाली सध्या रिच्युअल्स करा. भटाक घेऊन रिच्युअल्स करा, पाद्रीक घेऊन रिंग सेरेमनी आणि किती ते मीस करा. पार्टी करू नका, रिसेप्शन करू नका. हे आमचं रिक्वेस्ट. लेट अस ऑल फाईट टुगेदर टू सी दॅट दिस एरिया बिकम्स कोविड फ्री. आयज मोर देन 1500 केसीस आहात. लोक मरत असा. इट इज अ मॅटर ऑफ कन्सर्न. आय हॅव ऑल्सो टोल्ड द ऑनरेबल चीफ मिनिस्टर टू डू कंटेनमेंट झोन्स एल्सवेअर इन गोवा. लाईक मारगाव आहा हॉटस्पॉट, आमचे अंजुना वागातोर छपरा, नॉर्थ गोवा कोस्टल बेल्ट इज बिकमिंग अ हॉटस्पॉट. आम्ही जे भाषेन आयज हिंगा करतात तिंगा करपाची गरज आहे. स्ट्रिक्ट एसओपीज फॉर फंक्शन्स अँड वेडिंग्स. रिसेप्शनात कॅन्सलच करपाची गरज आहे. यू कॅन नॉट अलाव रिसेप्शन. नो मेजर मेजर फुल दिस इज कलंगूट एंड पारा अजून पासून आम्ही बरे आहात पण इफ नीड अरायझीस वील इन्क्रीज. हे 10 दिसांक हिंगा किती जाता ते पळोवया. वॉट आर द रिझल्ट विच वी आर गोईंग टू गेट अँड आय फील दॅट दिस शुड बी फॉलोड एल्सवेअर इन गोवा एज वेल. लाईव्ह आर व्हेरी इम्पॉर्टंट. सेव्हिंग अ लाईफ इज व्हेरी इम्पॉर्टंट. द इन्फ्रास्ट्रक्चर विच इज ऑलरेडी देअर इन गोवा मेडिकल कॉलेज शुड नॉट कलेक्ट. फायनली दे आर ह्युमन्स हु आर वर्किंग देअर. आमचे मनीस काम करतात हिंगा, नर्सी काम करतात, डॉक्टर काम करतात. ते कितले काम करतले? जर सगळे वेंटिलेटर फुल आहात जाल्यार 251 मनशां खंयचो वेंटिलेटर मेवतलो? म्हाका म्हाजे हिसपान हे सरकारान आयज चिंतपाची गरज आहा. मुख्यमंत्र्यांनी चिंतपाक जाय आणि आम्ही सगळे रिस्पॉन्सिबल आमदार मंत्री आणि हे खूप तरी मायक्रो कंटेनमेंट झोन सगळ्यांक घालपाक जाय. मुवमेंट बंद करपाक जाय, रेडी करपाक जाय विथ ऑक्सिजन. प्रत्येक पंचायतींनी करपाक जाय. कित्याक आयज 108 इतलो लोड पडला. तू फोन मारशी जाल्यार तुका टायम लागता एम्बुलन्स येवपाक, स्पेशली फॉर कोविड. इंडियेक आपक्याक एक स्टेटीन येवप आनी मागीर ट्रॅव्हल जावप. आयज दिल्ली आउट ऑफ कंट्रोल जाला, महाराष्ट्र आउट ऑफ कंट्रोल जाला पूण तेणी लॉकडाऊन घातले. जे आता लोक हॉस्पिटलांत आहात ते एफेक्ट जायत आहात. म्हणजे ते वयता काल 895 केसीस पण न्यू केसीस अंडर कंट्रोल येऊ लागले. सो सेम वे मायक्रो कंटेनमेंट झोन गोयात घातल्याची गरज आहे.
रिस्पॉन्सिबल कोण आता आता आम्ही सांगू शकतो ना. गोयचे गेटी सगळे ओपन दौरले म्हणून कारण असू शकतं. अशे रेस्ट्रिक्शन असे रेस्ट्रिक्शन म्हणजे स्टेटींनी घालून आणले पहिली. आता इफ नीड बी चीफ मिनिस्टर शुड इमिडिएटली स्टार्ट टेस्टिंग ऑन द बॉर्डर इफ नीड बी. ते मुख्यमंत्र्यांचे डिसिजन, हेल्थ मिनिस्टर आणि डिझास्टर मॅनेजमेंट टीम जे आहे त्यांचे डिसिजन. जे कोण गोयात येतात त्यांनी नेगेटिव्ह सर्टिफिकेट घेऊनच येऊ असे म्हणून तेंच्यानी घालपाक जाता. पण सध्याक मुवमेंट ऑफ ट्युरिस्ट आर नॉट देअर इन द स्टेट. देर आर नो ट्युरिस्ट कमिंग बिकॉज एंटायर महाराष्ट्र इज अंडर लॉकडाऊन, कर्नाटका इज अंडर लॉकडाऊन अँड दिल्ली अँड अदर स्टेट्स आर अंडर लॉकडाऊन. स्ट्रेट क्वेश्चन टू यू, डू यू टेक अ पार्शियल रिस्पॉन्सिबिलिटी? आय हॅव बीन कॉन्स्टंटली आस्किंग यू व्हाय नो लॉकडाऊन, व्हाय नो लॉकडाऊन. सी रिस्पॉन्सिबिलिटी सप्लायची आता नो. When I was being questioned long back, about 3-4 months back, then I am the statement of our law, that you cannot just come with speaker SOP. Then a tourist go and Google. And I am the state of the economy, the economy and the balance, then I am the state. But I am the state. That the other state is not the lockdown, the tourist is not. So I am the speaker SOP. ते फुडें आहा. हे 10 दिसांचे आम्ही केला पहिले. 10 दिसांनी किती जाता ते पोया. सो तुमका दिसता की गोयात लॉकडाऊन जावपाक जाय बिकॉज खूप केसीस दिसाक 4-5 लोक मारत असा. आयज तुम्ही कलंगुटान केले तसे सगळ्या गोयभर जावपाक जाय ना. ते डिपेंडींग ऑन द सिच्युएशन ऑफ द विलेजीस, आमदारांनी आमच्या सरपंचांनी वॉर्ड मेंबरांनी लाईक माइंडेड लोक एनजीओ आहात त्यांच्यानी पुढे सरपंच जाय. आयज डिमांड आमचे सगळे पंचायत मेंबर आसा तांकां फोन येत आहात. आमकां एम्ब्युलंस धाड, आमकां एम्ब्युलंस धाड, वी वॉन्ट टू गो एन चेक, वी वॉन्ट टू टेक अ वॅक्सीन. वॅक्सिनेशन आणि चेकिंग शूड नॉट बी एट द सेम प्लेस. त्याखातीर आम्ही फुटबॉल ग्राउंडार वॅक्सिनेशन स्टार्ट करतात. चेकिंग ओनली एट प्रायमरी हेल्थ सेंटर. असे दुसरे कडे जावपाक जाय. चीफ मिनिस्टरान काल आमचे सगळे आयकॉन कलेक्टराक फोन मारून ही कलेक्टरान मिटींग आपयल्या आणि हिंगासर डेप्युटी कलेक्टर येयला. डेप्युटी कलेक्टर मिनिट्स ऑफ द मिटींग घेऊन आता कलेक्टराकडे वयतली आणि तिंगासर ऑर्डर भायर सरतली. ही ऑर्डर आम्ही काढिना. हे आमचे सजेशन, हे मागणे सगळे पंचायत मेंबर्स आणि सरपंचाचे. आणि हे मागणे आम्ही कलेक्टराकडे मांडला थ्रू द डेप्युटी कलेक्टर. कलेक्टराकडे आता फोनारही उलयला की आमची मिटींग सोपली म्हणून तू जाता तितले बेगीन ती ऑर्डर काढ. आणि इथून आम्ही लोकांक इनकन्व्हिनियन्स करचे ना. बँकूय चालू असलेली, कोणाक जर पैसे वसप काढपाक जाल्यार तिने काढप. बेश्टे रानी पडल्या कामाक वसप ना. पैसे जाय जाल्यार वसप काढपाचे. बाजारात वसंक जाय तरी बाजारात वसून आपले किती नुसते चिकन किती जाय ते हाडपाचे. परतून परतून वसनाका बाजारात, एव्हरीडे वसनाका. एक 2-3 दिसांचे तरी सामान हाडप. फायन जातले मागीर तांकां इम्प्रिझनमेंटूय आहा. जे कोण रूल ब्रेक करतले ते पुलीस एक्शन घेतले. हेल्थ मिनिस्टरान प्रेस कॉन्फरन्स केली एकाद्याने हाडले की गोयात लॉकडाऊन जावप चड गरजेचे असा. रोखडेच मागीर घुमजाव केलो की गरज ना, खंय आसा ते खरेच पळया. वयरसून खंय तरी गव्हर्नमेंटाची जे कोण हायर ऑथॉरिटी आहे त्यांचे प्रेशर येतात म्हणून खंय तरी घुमजाव. असे आम्ही वी डोंट कम अंडर प्रेशर. दिस इज व्हॉट द पीपल वॉन्ट. जे जे एरियाच्या लोकांक दिसता की हिंगा भरपूर केसी वाढल्या, त्या त्या एरियाच्या आमदारां आणि चेअरपर्सन ऑर सरपंच आणि मेंबर त्यांनी डिमांड करप. ते डिमांड करतना डेप्युटी तिंगासरलो एरियेचो डेप्युटी कलेक्टर आणि मागीर कलेक्टर. सीएम विल डेफिनेटली गिव्ह पास द ऑर्डर फॉर मायक्रो कंटेनमेंट झोन ऑर मेजर कंटेनमेंट झोन. अश्यो जो तर हुंय करपाक जाय जाल्यार मुख्यमंत्री ना म्हणचो ना, हेल्थ मिनिस्टरूय ना म्हणचो ना. बेळगाव सारखी शॉपिंग आता गोयात शक्य फक्त बॉम्बे बाजारात.
बॉम्बे बाजार घेऊन आयला तरेकवार प्रकारच्यो साड्यो, लग्न समारंभ आणि वेगवेगळ्या सुवाळ्या खातीर खास साड्यो, त्याचबरोबर गिफ्ट करपाक 300 रुपयांच्या साड्यो, सिल्क साडी 900 रुपयांच्या सुरुवात आणि लेहंगा 3000 रेंजी पासून सुरुवात, शिलाई आणि एम्ब्रॉयडरीची खास सोय। तर आयजच भेट द्या बॉम्बे बाजार, 18 जून रोड, पणजी। प्राचीन आणि कलात्मक वस्तूंचं खजिनो जे तुमच्या घरात घरपण हट्टले, देवी देवतांच्यो मूर्ती असो किंवा पूजेचे सामान, शोपीस असो किंवा तरेकवार प्रकारच्यो शोभेच्यो वस्तू, गिफ्ट करात किंवा स्वतःचे घर सजयात, आमचे डिझायनर शॉल आणि हँडीक्राफ्ट पळोवपाक मुजरत यात। आमचा पत्तो बॉम्बे बाजार, डिपार्टमेंटल स्टोर, 18 जून रोड, पणजी।